लहानपणापासूनच आपल्या मनावर लैंगिक अवयवांविषयीचे वेगवेगळे संस्कार रुजवले जातात. ह्या संस्कारातूनच अनेकदा लैंगिक अवयवांविषयीचे गैरसमज सुद्धा तयार होत असतात. लैंगिक अवयवांविषयी अनेकांच्या मनामध्ये असणारी भीती, लाज किंवा शरमेची गोष्ट किंवा ही म्हणजे घाणेरडी, विचित्र या सगळ्या भावना सुद्धा बऱ्याचदा या संस्कारातूनच पुढे आलेल्या असतात. म्हणूनच लैंगिक अवयवांविषयीचे संस्कार हे आपल्या फक्त लैंगिकच नाही तर एकूणच व्यक्तिमत्वाला घडवण्यामधला खूप मोठा भाग असतात. आपल्या अगबा यारेच्या या पुस्तकामध्ये लैंगिक अवयवांविषयीचे संस्कार या प्रकरणामध्ये याविषयी सविस्तर भाष्य केलेलं आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये तो लेख वाचून याविषयी समजून घेणार आहोत. प्रकरण 5 लैंगिक अवयवांविषयीचे संस्कार. आपल्या लैंगिक अवयवांविषयीची काही बेसिक माहिती आपण मागच्या लेखात पाहिली. या अवयवांविषयी आपल्या समाजात कधीही मोकळेपणाने बोलले जात नाही. त्यामुळे त्याविषयीचे अनेक गूढ, कुतूहल आणि गैरसमज आपल्या मनात अनेक दिवस असतात. पुढे कधीतरी याविषयी शास्त्रीय माहिती कोणाकडून किंवा कुठून मिळाली तर बरं, नाहीतर शेवटपर्यंत हेच गैरसमज घेऊन आपण मोठे होतो आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा याच गैरसमजासह वाढवतो. जर वेळीच या लैंगिक अवयवांविषयी मोकळेपणाने बोललं गेलं तर पुढचे अनेक गैरसमज व चुकीचे संस्कार थांबू शकतात. अगदी लहान वयापासूनच पुरुषांना व स्त्रियांना म्हणजे मुलामुलींना एकमेकांच्या लैंगिक अवयवांविषयी कुतूहल असते. मुलांचे शिश्न आणि मुलींची योनी हे अवयव सोडले तर बाकी सर्व अवयव लहानपणी मुलांना सारखेच दिसत असतात. त्यामुळे याच अवयवांविषयी त्यांच्या मनात खास कुतूहल राहणे साहजिक असते. जसे लहान मुलं त्यांना पहिल्यांदा दिसणारी प्रत्येक गोष्ट चाचपून बघण्याचा, स्पर्श करण्याचा प्रयत्न करत असतात, अगदी तसंच या बाबतीतही होत असतं. पण याबाबत पालक व आजूबाजूच्या नातेवाईकांकडून त्यांना मिळणारा प्रतिसाद, वागणूक ही त्यांना खूप गोंधळात टाकणारी असते. मुलांनी अगदी स्वतःच्या शिश्न किंवा योनीला जरी हात लावला तरी पालक त्यांना त्यावरून ओरडत व हातावर फटके देत छी, गंदा, घाणेरडा, घाणेरडी असं म्हणत असतात. यातून त्यांना नेमकं कळत नसतं की असं काय वेगळं मी केलं की त्यामुळे एवढा ओरडा किंवा फटका खावा लागला. शिवाय याच वेळी हा अवयव म्हणजे घाणेरडी जागा आहे असं त्यांच्या मनात बसत जातं व इथूनच सगळं चुकायला सुरुवात होते. इथं सगळ्यात पहिलं एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की लहान मुलांना जसं पाण्याच्या नळाविषयी यातून पाणी कसं येतं अशा प्रकारचे कुतूहल असतं, अगदी तसंच आपल्या या शिश्न किंवा योनीच्या जागेतून जेव्हा शू बाहेर पडते म्हणजे सू बाहेर पडते तेव्हा त्यांना त्याविषयी अधिक कुतूहल वाटायला लागते. इथून असं कसं पाणी बाहेर येतं म्हणून देखील ते अनेकदा शिश्न किंवा योनीला हात लावत असतात. शी करत असताना सुद्धा अनेकदा ही लहान बाळं त्याकडे वाकून वाकून बघत त्याचे निरीक्षण करत असतात. हे सुद्धा याच कुतूहलातून येत असते. त्यात जेव्हा लहान मुलगा व मुलगी एकमेकांचे शिश्न व योनी पाहतात तेव्हा आपली सूची जागा व याची किंवा हिची सूची जागा वेगळी कशी याचं त्यांना अजून कुतूहल वाटतं. त्यावेळी त्यांना आपल्या शिश्न किंवा योनी सोबतच समोरच्याच्या योनी किंवा शिश्नाला सुद्धा हात लावून बघण्याची जिज्ञासा वाढते. शिवाय आपले शिश्न किंवा योनी घरातील इतर सर्व माणसे बघतात पण त्यांचे आपल्याला कधीच दाखवत नाहीत हे सुद्धा मुलामुलींना जाणवत असते. अगदी आईच्या ज्या स्तनांतून म्हणजे मुलांना आपण शिकवलेल्या भाषेत मम्माम मधून आपण दूध पेत होतो, अचानक ते सुद्धा आपल्यापासून लपवले जाते. शिवाय असे मम्माम फक्त आईलाच का आहे, बाबाला का नाही असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात येत असतात. मग अशा वेळी त्यांना आपल्या आई वडील किंवा घरातील इतरांचे सुद्धा स्तन, शिश्न किंवा योनी, गुदद्वार पाहायचे असते. त्याकरता ते अनेकदा वेगवेगळ्या पद्धतीने आटापिटा करतात आणि मग अनेकदा फटके सुद्धा खातात. खरं तर या सगळ्या जिज्ञासा, कुतूहल हे खूप सहज, नैसर्गिक व मुलांना या जगाची ओळख करून देणारे असते. याच वेळी जर आपण त्यांना समजेल अशा भाषेत त्यांच्याशी बोललो आणि त्यांना याविषयी अधिक माहिती स्वतःहून दिली तर त्यांना हे समजून घ्यायला अधिक मदत होते.
आपण जर त्यांच्या जागेवर जाऊन त्यांच्या मानसिकतेतून विचार केला तर आपल्याला या गोष्टी किती सहज व त्यांच्यासाठी किती महत्त्वाच्या आहेत हे लक्षात येईल. खरं तर मुलांमध्ये असे कुतूहल जेव्हा जागे होईल तेव्हाच त्यांच्याशी या शी, सूच्या जागा, आईच्या दूध येण्याची जागा, त्यांची नावे, त्यांची कामे व मुलामुलींमध्ये असणारे हे वेगवेगळे अवयव याविषयी त्यांना समजेल अशा भाषेत बोलत राहायला हवं. कधी कधी मुलांनी स्वतःहून नाही विचारलं तरीही पालकांनी स्वतःहून याविषयी त्यांच्याशी संवाद साधून त्यांना ही माहिती द्यायला हवी. त्याच्या पुढे जाऊन शक्य असेल तर आई वडिलांनी लहान मुलामुलींसोबत एकत्र आंघोळ करावी व त्यांना आपले शरीर मनसोक्त पाहू द्यावे व त्याविषयी माहिती सुद्धा सांगावी. ज्यांना हे शक्य होणार नसेल त्यांनी त्यासाठी चित्रांचा वापर करून शरीराच्या या सर्व अवयवांविषयी माहिती सांगावी आणि त्यानंतर आपले काही विशिष्ट अवयव आपण झाकून ठेवायचे असतात व इतरांना ते दाखवायचे नसतात आणि इतरांचे पाहायचे सुद्धा नसतात हे सुद्धा त्यांना समजावून सांगायला हवे. यामुळे एकतर त्यांना मिळालेल्या या माहितीमुळे त्यांच्या मनातील कुतूहल कमी होते व त्यांच्या मनातील अनेक प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळत जातात. शिवाय या अवयवांविषयी त्यांच्या मनात तिरस्काराची किंवा घाणेरडी भावना सुद्धा येत नाही आणि आपण याविषयी काही प्रश्न आपल्या मनात आले तर आईबाबांशी बोलू शकतो हा विश्वास त्यांच्या मनात तयार होतो. पण अर्थातच यासाठी आधी पालकांना स्वतःवर काम करावं लागेल. आपली स्वतःची माहिती व दृष्टिकोन स्पष्ट असेल तरच हे काम निसंकोचपणे करता येऊ शकते. नाहीतर पुन्हा यातून आपल्याकडूनच मुलांकडे चुकीची माहिती किंवा चुकीचा दृष्टिकोन जाण्याची शक्यता आहेच. या वयात केले गेलेले हे लैंगिक अवयवांविषयीचे कळत नकळतचे संस्कार पुढे आयुष्यभर तसेच राहतात आणि त्यातून मुलामुलींना पुढे अनेक मानसिक कुचंबना, गोंधळ व गैरसमजांना सामोरे जावे लागते. लहानपणीच योग्य माहिती न मिळाल्याने व तसे वातावरण घरात किंवा आजूबाजूला नसल्याने लैंगिक अवयवांविषयी झालेले अनेक गैरसमज आपण पुढे पाहणारच आहोत. एकूण काय तर या जगात नव्याने आलेल्या या बाळांना इथे दिसणाऱ्या प्रत्येक नवीन गोष्टीविषयी कुतूहल वाटणे आणि त्याविषयी अधिक जाणून घ्यावेसे वाटणे ही किती नैसर्गिक गोष्ट आहे. खरं तर त्यांच्या जाणून घेण्याच्या या चिकित्सक वृत्तीच्या जोपासनेचा हा काळ असतो. ही चिकित्सक वृत्ती जोपासली जायला हवी. या कोवळ्या कळ्या मुक्तपणे फुलू द्यायला हव्यात. त्यांच्या भोवती कुंपण करताना या कळ्याच खुडल्या जाणार नाहीत याची काळजी आपण घ्यायला हवी. स्त्री पुरुषांचे लैंगिक अवयव याविषयीच्या आपल्या मागच्या व्हिडिओला तुम्ही सर्वांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला. त्याच्या पुढचा भाग असणाऱ्या आजच्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही असाच मोठ्या प्रमाणात प्रतिसाद द्याल अशी आशा आहे. ज्यांनी अजूनही मागचा हा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांच्यासाठी या व्हिडिओच्या शेवटी इथे वर त्या व्हिडिओची लिंक दिली जाईल, थंबनेल दिसेल, तिथे तुम्ही क्लिक करून तो व्हिडिओ पाहू शकता. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. तुमच्याही मनात लहानपणापासूनचे असे काही संस्कार असतील, त्याविषयी विशेष काही तुम्हाला सांगायचं असेल, काही विचारायचं असेल, काही प्रश्न असतील तर नक्कीच आमच्याशी शेअर करा. तुमच्या मनातील या प्रश्नांना आपण पुढच्या काही व्हिडिओमध्ये उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करू. तर जोडून राहा मैत्रकुल सोबत आणि अशाच नवीन वेगवेगळ्या विषयांवर आपण भेटत राहू, बोलत राहू. धन्यवाद.